बहुमत सत्तेच्या जोरावर 10-7 पाणी पुरवठा खाजगीकरणाचा घाट घातला जातोय. मावळ वडगाव नगरपंचायतीने पाणी पुरवठा योजना ठेकेदारामार्फत चालवण्यास देण्याचा निर्णय नगरपंचायतीच्या मासिक बैठकीत घेतल्यात आलाय. आर्थिक टक्केवारी आणि सत्तेचा गैरवापर करून खाजगीकरणामुळे बहुमताच्या जोरावर विधेयक मंजूर करण्यात आला. वडगावची लोकसंख्या वाढली आहे, शिवाय भौगोलिकदृष्ट्या अनेक ठिकाणी चढ उतार आहेत. अनेक कर्मचारी अपुरे पडत असून त्यांच्यात प्रशिक्षितेचा अभाव आहे. त्यामुळे मुबलक पाणी असूनही वडगावच्या नागरिकांना अयोग्यरित्या व पुरेशा प्रमाणात पाणी मिळत नाही, असे नगरपंचायतीचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि सदस्यांनी आपली कातडी वाचवत वक्तव्य केले. मात्र याविषयी भाजपकडून तेरी भी चूप मेरी भी चूप अशी भूमिका घेतली जाते. त्याच्यामध्ये एकंदरीत आमचा गावचाच फायदा आहे. त्याच्यामध्ये आम्ही काही कर्मचाऱ्यांवरती अन्याय करतोय असा काही विषय नाही आहे. त्या जे आमचे जुने कर्मचारी ते आमच्या मस्टरवरचेच कर्मचारी आहेत. त्या मस्टरवरचे कर्मचारी ते कायमस्वरूपीच राहणार आहेत. पण जेणेकरून आपला जे आता कॉन्ट्रॅक्ट जाणार आहे त्याच्यामध्ये आपल्या गावची पाण्याची क्षमता म्हणावं, डिस्ट्रीब्युशन जे आहे ते व्यवस्थित होणार आहे. पूर्ण सर्व गावाला पाणी व्यवस्थित मिळणार आहे. पंचायत ग्रामपंचायत ही नगरपंचायतमध्ये झाल्यामुळे आपल्याकडे जे आधीचे वर्कर्स आहेत तेवढेच वर्कर्स आहेत. त्यामुळे ठेकेदार पद्धतीने दिले तर अजून बऱ्या प्रमाणात आपल्याकडे वर्कर्स निर्माण होतील आणि प्रत्येक वॉलमध्ये किंवा कोणत्या नळाच्या ह्याच्या प्रॉब्लेम आला तर ते तिथे सक्षम राहतील कामासाठी. आणि सगळ्यांना एकसारखं समान पाणी, एक तास जरी सोडला तरी सगळ्यांना समान प्रमाणात पाणी मिळेल. प्राप्त परिस्थितीमध्ये जे कर्मचारी आहेत ते वाढत्या लोकसंख्येसाठी अपुरे आहेत. नवीन कर्मचारी घेण्याची सध्या जे आहेत ते सोडून नवीन कर्मचारी मनुष्यबळ अपुरं पडते, ते जर घ्यायचं असेल तर ठेका पद्धतीशिवाय काय पर्याय? नगरपंचायत ग्राम सरळ पद्धतीने भरती करू शकत नाही. जर नवीन कर्मचारी लागत असेल तर ठेका पद्धतीने द्यावं लागेल. त्याला शासनाच्या तशा सूचना आहेत. ज्याप्रमाणे विकास आराखडा शहराचा होणार आहे त्याचप्रमाणे पाण्याचा सुद्धा DPR होणार आहे, कचऱ्याचा DPR होणार आहे. ज्या ज्या काही इथून पुढच्या गोष्टी आणणार आहेत त्या ठेका पद्धतीने देण्याशिवाय पर्याय नाही. ठेका पद्धती दिल्या म्हणजे एक माणूस त्याच्यावरती प्रॉपर जबाबदारी देऊन. वडगाव मावळमध्ये अनेक लोक राहणे पसंत करीत असल्याने लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे. कर्मचारी वर्ग अपुरा असल्याने काही भागात 4-5 तास पाणी मिळते तर काही भागात तासभर आणि काही भागात तर पाणीच मिळत नाही. त्यामुळे नागरिक पाण्यापासून वंचित राहत आहेत. सर्वांना समप्रमाणात मुबलक आणि स्वच्छ पिण्याचे पाणी मिळावेत हाच आमचा खाजगी ठेकेदारी पद्धतीने पाणी पुरवठा योजना चालवण्यास देण्याचा हेतू आहे. पण काही विरोधक विनाकारण आणि खाजगीकरणाबाबत आग पाखडीत आहेत. त्यामुळे आगपाखड न करता वडगावच्या विकासासाठी एकत्र येऊन काम केले पाहिजेत. फक्त विरोध करायचा म्हणून करू नये असे आव्हान यावेळी नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष मयूर ढोरे यांनी केले. आपल्या वडगावला 2 पाणी फिल्टर प्लांट आहे. या 2 पाणी फिल्टर प्लांटची कॅपॅसिटी 30-40 लाख लिटर पाणी फिल्टर करण्याची क्षमता आहे. परंतु निव्वळ कुशल कर्मचारी असल्यामुळं आणि अपुरे कर्मचारी असल्यामुळं हा प्रश्न आपल्याला उद्भवला आहे. जर पाहत असाल ते पाणी नुसतं भरून वाहतंय पण हे फिल्टर होत नाहीये, कारण तो फिल्टर वापरत नाहीये. हा फिल्टर जर व्यवस्थित वापरत करायचा असेल तर इथं ते वेळोवेळी कर्मचारी आले पाहिजेत. फिल्टरचं जे काम असतं फिल्टरेशनचं, त्याच्यामध्ये काही रसायने टाकणं किंवा क्लोरीन वायू टाकणं हे काम झालं पाहिजे. वडगाव नगरपंचायतीचा हा जो पाणी पुरवठा ठेका पद्धतीने करण्याचा हा जो निर्णय आहे तो योग्यच आहे. कारण की या निर्णयामुळे प्रत्येक वडगाव हे एक तालुक्याचं गाव असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर तिथे लोकसंख्या आहे, लोकवस्ती आहे. त्यामुळे तिथं प्रत्येकाला पाणी हे समप्रमाणात मिळालंच पाहिजे.